सिद्ध गणेश पार्क जुना मालगाव रोड सांगलीकर मळा येथील झुडपा डोके छिन्न छिन्न असलेल्या अवस्थेत ऋषिकेश जाधव या तरुणाचा मृतदेह आढळला होता। डोक्यात दगड घालून ऋषिकेश जाधव याचा निर्घृण खून करण्यात आला होता। या घटनेची माहिती मिळाल्यानंतर मिरज शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संजीव झाडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत, सुनील गिद्दे, मिरज शहर पोलीस ठाणे गुन्हे प्रकटीकरण शाखेच्या पथकाने अवघ्या काही तासातच या खुनाचा छडा लावून अक्षय विश्वनाथ पिसाळ वय वर्ष 28 राहणार कमांड वेस मिरज याला बेड्या ठोकल्या होत्या। या खुनातील आणखी एक आरोपी दीपक हलवाई राहणार पाटील हाऊद हा मात्र फरार झाला होता। त्यालाही जेरबंद करण्यात मिरज शहर गुन्हे प्रकटीकरण शाखेला यश आलंय। आज न्यायालयात अक्षय पिसाळ आणि दीपक हलवाई यांना हजर केल्यानंतर न्यायालयाने दोघांना 5 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली। या खुनाचा अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गिद्दे करीत आहेत। ब्युरो रिपोर्ट SBN मराठी मिरज।